बेअरिंगमध्ये SKF असो, FAG असो, NBC, NTN, FLT किंवा कोणताही ब्रँड असो, मार्केटमधील जवळपास सर्व लीडिंग बेअरिंग ब्रँड्स शारदा बेअरिंग्जमध्ये स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. स्टोन क्रशर आणि मोठ्या इंडस्ट्रीजसाठी लागणारे बेअरिंग्ज आम्ही उपलब्ध करून देतो. गेल्या 15 वर्षांपासून सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सोलापूर या 5 जिल्ह्यांमधील हजारो कस्टमर्स, गॅरेज ओनर्स आणि इंडस्ट्रीजचा विश्वास जपत आम्ही देत आहोत 100% जेन्युइन प्रॉडक्ट्स. रेडी स्टॉक अवेलेबल, सेम डे डिस्पॅच आणि 24 तासांच्या आत डिलिव्हरी. फक्त तुमची रिक्वायरमेंट सांगा. बाकी योग्य ब्रँड आणि योग्य बेअरिंग निवडण्यापासून ते डिस्पॅचपर्यंत सगळं आम्ही पाहतो. क्वालिटी, अवेलेबिलिटी आणि ट्रस्टेड सर्व्हिस. म्हणूनच बेअरिंग म्हटलं की एकच नाव, शारदा बेअरिंग्स. आजच संपर्क करा.